उद्यापासून ठाण्यामधल्या सर्व कॉलेजेसमध्ये लसीकरण होणार आहे. 18 वर्षांवरील विद्यार्थ्यांना लस दिली जाणार आहे. दोन्ही डोस न झालेल्या मुलांना कॉलेजमध्ये प्रवेश मिळणार नाहीये आणि त्यामुळे लसीकरणाची आता ही मोहीम ठाणे महापालिकेनं आखली. महत्त्वाचा निर्णय ठाणे महापालिकेचा. 18 वर्षावरील विद्यार्थी ज्यांचे लसीचे दोन्ही डोस पूर्ण झालेले नाहीये अशा विद्यार्थ्यांसाठी हा खास ड्राईव्ह आहे उद्यापासून. त्यामुळे ठाण्यात सर्व कॉलेजमध्ये लसीकरण होणार आहे आणि ठाणे महापालिकेनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. 18 वर्षावरच्या विद्यार्थ्यांना ही लस दिली जाणार आहे. लवकरच कॉलेजेस सुरू होतात आणि त्यामुळे कॉलेजमध्ये येण्याआधी दोन्ही डोस पूर्ण असणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे विद्यार्थी ठाण्यामध्ये राहिले असतील डोस घेण्याचे बाकी, तर अशा विद्यार्थ्यांना आता या मोहिमे थ्रू आपल्याला लस घेता येणार आहे. 18 वर्षांवरील विद्यार्थ्यांना ही लस देण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलेला आहे. खास विद्यार्थ्यांसाठी हा लसीकरणाचा ड्राईव्ह आहे. परभणी जिल्ह्यामध्ये संध्याकाळच्या सुमाराला पावसानं जोरदार हजेरी लावली. परभणी तालुक्यासह पूर्णा तालुक्यातल्या काही भागामध्ये पाऊस झालाय. सोयाबीन काढणीला आता वेग आलेला असताना अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांची एकच धावपळ उडाली. आधीच अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं मोठं नुकसान झालेलं आहे. उतार घटलेले आहेत आणि आता उरला सुरला सोयाबीन सुद्धा पावसानं भिजलाय. मराठवाड्यातही मुसळधार पाऊस पडला. लातूर शहर आणि जिल्ह्याच्या अनेक भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. रात्री 11 सुमारास विजांच्या गडगडाटासह पाऊस बरसलाय. आधीच अतिवृष्टी आणि पुरामुळे जवळपास 4.5 लाख हेक्टरहून अधिक शेतीपिकांचं नुकसान झालेलं आहे. वाशिम जिल्ह्यात अनेक ठिकाणी सकाळपासून परतीचा जोरदार पाऊस बरसलाय आणि त्यामुळे हाताशी आलेलं पीक उध्वस्त झालंय. 2 आठवड्यांपूर्वी अतिवृष्टीमुळे खरीपाच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय आणि त्यातून वाचलेलं खरीपातलं सोयाबीन, कपाशी, तीळ पीक परतीच्या पावसानं धुवून नेलं. त्यामुळे बळीराजाच्या तोंडचं पाणी साता पळालंय. राज्यातून मान्सून माघारी गेलेला असला तरी अजून चंद्रपुरात मात्र जुलै महिन्यासारखा पाऊस कोसळतोय. विजयादशमीच्या सणाला सुद्धा चंद्रपूर शहरामध्ये पाऊस झाला. तर सकाळपासून ढगाळ वातावरण होतं. दुपारपासून पुन्हा चंद्रपूर शहरासह जिल्हाभर मुसळधार पावसाला सुरुवात झाली. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसानं सोयाबीन, कापूस आणि धान या पिकांचं नुकसान होण्याची आता शक्यता आहे. जालना शहरासह जिल्ह्यामध्ये शनिवारी मुसळधार पावसानं हजेरी लावली. सुमारे 1 तास जालना शहरामध्ये पावसानं हजेरी लावली आणि पावसाला सुरुवात होण्याआधी अंबड आणि जाफराबाद तालुक्यात देखील पाऊस झाला. जिल्ह्यातल्या बहुतांश भागामध्ये पाऊस बरसला. शहरातल्या पावसामुळे 1 तास वाहतूक विस्कळीत झाली होती. लाल मातीतली कुस्ती म्हणजे